या घराला नाही म्हटलं तर एक 115-116 वर्ष झालेली आहेत. 3 पेट्या क्रॉस झालेल्या आहेत. मी शनिवार रविवार असं करून इथे येत जात असतो. हे घर आमच्या पणजोबाने आणि पणजीने बांधलेलं आहे. कृष्णाजी विठ्ठल रुमडे, 115 वर्ष जुनं झालेलं आहे घर. आम्ही मुंबईत स्थायिक असतो, पण तरी पण महिन्यातून 2दा म्हणजे शनिवार रविवार असं करून आम्ही 2दा येऊन जातो.